सुंदर असा वांग्या झालेला. नमस्कार मंडळी, मी आजी लय वांगी काढू. ही असत वांगी लावलेली असत. ही वांगी ना गावठी असत. ही बघा, निळी वांगी असत, लांबडी वांगी असत आणि पातळ सालीची वांगी असत. हे का ना साल पातळ असतात आणि ही ना चवीक इतकी सुंदर लागतात. आणि ही भरून जर फोडणे घातली ना वांगी, म्हणजे भरून करताना भरीत करताना तर अगदी मस्त उकाडतात. बाकी बाजाराची बघा निळी वांगी असतात, ती तिची साल असताना ती जाड असतात, ती दडदडीत रवतात, म्हणजे शिजत टाकली काय. तर ही वांगी ना मस्त कापसासारखी उकाडतात. तरी बघा अशी कवळी वांगी मी काढून घेतलं आहे. त्याचा करतलं आहे मी सुक्या, म्हणजे वाटाप घालून, मटणासारख्या वाटाप घालून त्याचा मी भरून वांग्या करतलं आहे. पण ता पण सुक्या असं करतलं आहे, सडसडीत, म्हणजे भाताबरोबर सुद्धा खाऊ गाव काय असं. तर ही बघा माका लागणार इतकी वांगी मी काढून घेतलं आहे. चला तर बघूया आता. तर जाता जाता तुमका वाली दाखवतोय. तर ही बघा, ही वालीची ढाका असत. आता उन्हाळी वाली जे घालतात ना ते हे वाली असत, पण ते वरती नुकते चढतो, नुकती त्यांना कळे येतो. ह्या वालीचे वाली झाले ना का एक दिवशी भाजी पण करून दाखवतोय. तर हे बघा इतके असे घातलेले असत हे वाली. तर पावसात तुमका दोडक्याचं माटव दाखवलेलं आहे आणि मी भाजी पण करून दाखवलेलं आहे. तर ही बघा ती दोडकी ना जिजून झालेली असतात बघा, ती खाली पडतात, ती काय कोण ठेवणार नाही नेऊन. तरी आता ह्या दोडक्या एका जागेवर पडलेला आहे ना, तर त्याची बघा किती रोपे रुजले ते बघा. हे रोपे जर काढून लावले ना तर आताशी दोडकी सुद्धा गावतली. तर ही बघा अशी असतात दोडकी, मस्त सडसडीत असे रोपे येले. पण हे बाजारात आताशे नेले ना तर ते ऊन लागान बावतात, कारण पावसात कसा थंडावो असता. आताशे हे रोपे रावायचे ना पटकन बावतले काढल्या हातातले. तर अशी ही दोडकी असत. सगळीकडे ना दोडक्याची अळी रुजान इलेली आहेत, कारण दोडकी पडली होतं तशी जून जाऊन, कारण नंतर ना खपणत नाही ती दोडकी. मग ती तशीच माटवार रवतात. ती माटवार रवलेली सुद्धा तुमका मी दाखवलेलं आहे, म्हणजे गिरायक कोण नाही होता म्हणून. तर ह्या बघा दोडक्या सुकलेला, ही बघा याची संपूर्ण माटवावर ना सुकलेली दोडकी असत, ह्याच्यात बिया असत. बघा, तर या बघा मी या लांब लचक दोडक्या काढलंय, माका बिये गावतले ह्याच्यातली. तर बिये दाखवते भाजो. हे बघा, दोडक्या ज्यावेळी ना झाडावर असतात तेव्हा हलणार नाही. ह्या दोडक्या काढून जर का असं आपटला ना तर बिये मोकळे जातात आणि मस्त खुळखुळ आवाज येतात. तर मी आता वरान रुजत घालतो. ह्याच्यातले रोपे लावले तरी चालता. तर मळ्यात गेलोय आणि ताजी वांगी झाडावरची काढून घेऊन येलंय. अशी ताजी वांगी एकदम बाजारात गावनत नाही, ती आपल्या स्वतःच्या मळ्यात की ना अशी जाऊन काढून हाडू गावतात. तर धावधाव गेलोय आणि धावधाव इलोय आणि आता ती मी करतलंय. तर करताना माझ्या पद्धतीत दाखवतलंय करून. वांग्याचे प्रकार खूप असतात, वांगी कशी कशी करतात ती प्रत्येक जणांका माहिती असतात, पण माझ्या पद्धतीतला वांग्या जा ना तर मी तुमका करून दाखवते. तर सुंकट घालून करतात, तर मी ना साध्या पद्धतीत करतलं. ही वांगी बघा कशी जांभळ्या कलरची असत आणि एकदम निमरात जर दाखवली ना तर निळो कलर दिसतात. ही वांगी ना इतकी चविष्ट असत, ती पण गावठी वांगी. तर आम्ही खातो ना, मला आमका ती माहिती असतात. तर मी आता ती कापून घेतोय. आता या वांग्या मी कसा कापता येतं बघा.
तर कवळी असत ही वांग्या मात्र बघूचा लागतात, आतमध्ये कीड बीड लागलेली असतात. तर ह्या वांग्या बरा असा 2 भाग केलाय, अजून त्याचे 2 भाग करते. अख्ख्या वांग्या मी या असं घेतलंय. तर हे बघा कवळी वांगी असत, त्याच्यात बी नाही. असं बाजारातून आणली ना तर ती जून फून गावतात, पण स्वतःच्या मळ्यातून ना कवळी वांगी खाऊक गावतात आणि ती पण ताजी. तर ह्या वांग्या ना आता तुमका सांगलंय मी पातळ सालीचा असा पटकन उकाडता आणि ह्या वांग्याक ना चव लागतात. ही बाजारात आताशी वांगी खूप असतात. तर ही जात ना वांग्याची, ती वांगी कवळी बघून घेऊची लागतात. बाजारात घेतली ना तरी ती बघा अशी आवळतात वांगी. बघा ही वांगी होत ना ते कापसासारखी आपल्या हाताक लागतात, आवळतात. ही जून वांगी असतात ना ती कडक लागतात, म्हणजे ती आवळणत नाही. तर जी वांगी ही आवळतात ना अशी बघून घेताना त्या वांग्या घेऊ काय, त्याच्यात बी कमी असतात आणि कडकपणा जा लागता ना वांग्यात, त्या वांग्या जून असतात. तर ह्याच्यातला ना मी तुमका दाखवतो एखादा. तर ह्या बघा ह्या वांग्या ना आता कडक असतात, तर कापून दाखवता येईल. तर ह्या बघा ह्या असा जून वांग्या, ह्या मी आता घेऊचंही नाही वांग्या. तर ही बघा हिची बी जी झाली आहे ना ती जून झालेली आहे, आणि ही बी ना ते आपल्या म्हणजे शरीरासाठी बरी नसता, म्हणजे ज्या का स्टोन वगैरे असतात ना त्याच्यासाठी ती बरी नसतात. ह्या वांग्या मी आता घेऊचंही नाही, त्या बाजूक ठेवते. आणि कवळी जी वांगी होत ना ती मी घेतलंय. तर अशा प्रकारे आता वांगी ना मी कापून घेतय, पाण्यात टाकतंय. अशी वांगी कापून घेतली आणि पाण्यात टाकली ना काय त्याचा जा वातूडपणा असता. वांगी म्हटलीत बघा वातूड असतात वांगी, वातकाराने जास्त वांगी खावणी. तर वांग्या जर ह्या पाण्यात कापून ठेवला ना तर त्याच्यावरचा जा वातूडपणा असता बघा, पाणी काळपट काळपट येतात, तर ह्या पाण्यात उतारता आणि वांग्या ह्या बरा असता, म्हणजे जीवा खाऊ आपल्या बरा असता वांग्या, म्हणजे कोणही खाऊ शकता. पण अशा प्रकारे ती करू होईत. तर शेतकरी माणसं असतात ना त्यांका त्या माहिती असता कसा खाऊचा असता, काय करूचा असता. तर पाणी येताना काळपट म्हणजे वांग्यातलो जो राप असता ना तो येता, तो तुमका दाखवते. मग आता तुमका मी ना जून बिये दाखवले, तर ह्याच्यातले कवळे बिये दाखवते. कवळी बी असताना तिचा कायच नसता, कारण ती नरम असता. आणि जून झाली बी असताना ती शरीरासाठी वाईट असता, म्हणजे ज्याका मुतखडो असा ना त्याका. आता ही बघा ही कवळी बी असा, ही कवळे बी दिसतं, तर हे ह्याचा काही योग नसता. हे कवळे बी खाली म्हणून काय नाही. हे बघा अशी. तर ही वांगी असत ना त्याचो मी देठ ठेवतोय. तर ह्यो देठ ठेवून जर वांग्या कापला ना तर वांगे अजून चविष्ट लागतात. तुम्ही मुद्दाम करून बघा. बरीच जण देठ ठेवतात, पण जी देठ कापून टाकतात बघा त्यांच्यासाठी सांगते मी. मुद्दाम देठ ठेवा वांग्याचो आणि त्या वांग्या करून बघा. तर ह्या वांग्या ना सुंकट घालून एक नंबर जाता, पण माका आता साधा करूचा असा म्हणून मी साधा करतलंय. तर आताचे ना कोकणात मिरचे लावतात. मिरचे म्हणजे परडी लावतात, त्याच्यात मिरचे लावतात, वाली घालतात, वांगी लावतात, अलकुल घालतात, भाजी पेरतात. म्हणजे एकाच परड्यात की ना अनेक जाती घेतले जातात. तर वांगी ना एकाच तऱ्हेची नसतात. प्रत्येक गावात ना वांग्याची जी जात असताना आणि त्यांची लावण्याची म्हणजे त्यांना आवडणारी जी गोष्ट असतात ती वेगवेगळी. म्हणजे ह्याच वांग्या दुसरीकडे लावतात दुसऱ्या गावात असं नाही, त्यांची वांगी वेगळी असतात. तर ना आताशी बाजारात गेला ना, बाजार जे असतात बघा आठवड्याचे, म्हणा कुडाळचो बाजार बुधवार, वेंगुर्ल्याचो बाजार रविवार. तर आज ना कुडाळचो गावठी बाजार असा. तर गावठी बाजारात सुद्धा ना तऱ्हेचा म्हणजे भाजी बिजी असत ना ते तऱ्हेचे येतात. तरी बघा ही वांगी एकदम जर लहान काढली ना तर ती आडूक लागतली, म्हणून ती बिये जाऊच्या आधी एकदम लहान आणि त्याच्यानंतर बिये जाऊच्या आधी म्हणजे मध्यम वांगी ही काढूची लागतात. तर हिरव्या जातीची वांगी असतात बघा काटेरी, ती वांगी सुंगड घालून इतकी सुंदर लागतात. मस्त तिची जात अशी कवटासारखी असतात आणि त्या वांग्याक ना काटे असतात. आणि घोसियाळी वांगी असतात, म्हणजे ती वांगी घोसानी लागतात. म्हणजे एका जर अशी हे फांदी एक जर ती वांगी लागतात ना तेव्हा घोसच येतात असो फुलांचो, आणि ती वांगी घोसानी लागतात. लांबडी वांगी असतात, गोल जांभळी वांगी असतात, वांगी खूप प्रकारची असतात. तर अशातला ह्या वांग्या असा. तर मी ती आता कापून घेतलंय, पाण्यात टाकतंय थोडं वेळ, म्हणजे अर्धा तास तरी त्याच्यावर राप उतरावं.
तर आम्ही असो कोकणातली माणसं म्हटली ना का भरपूर खोबरा घातला आणि मस्तपैकी वाटप केला आणि त्याचा झणझणीत असा निस्त्याक सांबाराचा काय करतो ना तर आम्ही करतो. तर आमका ना खोबऱ्याशिवाय जमणार नाही. खोबरा आमका लागता. ह्या वाटाप आता काढून घेते वांगीचा. तर आमच्या कोकणी माणसांचा ह्या वाटाप असा असता. तर आम्ही ना काय जणांना पेस्ट घालतो डायरेक्ट. तर आम्ही ना सगळ्यात पेस्ट घालणं नाही. आला लसूण कोथिंबीरचे देठ वाटपात घातले, वाटून घेतला आणि त्या फोडणी घातला का काम जाता. म्हणजे पेस्ट घालूची गरज लागणार नाही. तर ह्या बघा खोबरा, कांदो, कोथिंबीरचे देठ, आला आणि लसूण हे आता मी भाजून घेतोय. तर खोबरा माझा मस्तपैकी भाजून झाला. तर एक गोष्ट सांगायची होती आमका. आम्ही जे टोप उतरतो तर ते खेच्यावर तुम्ही ठेवतात तर काय हा म्हणान कोणीतरी विचारला. तर परीक्षा घेणारे खूप असतात आणि मालवणी माणूस म्हटला ना कोकणी माणूस तर त्याका ह्या माहिती होया काय असतात. तर आम्ही त्याचा उत्तरही दिलेला. तर ह्या असा निवणा, या निवणा असताना आता गवतापासून बनवला जाता आणि आपण जी स्टीलची पत्र्याची रिंग घेतो ना त्याच्यापेक्षा ह्या बरा असता. आणि ह्या आपला पूर्वीचा असा म्हणजे आमच्या पंजानी आजीने असा ह्या दाखवलेला साधा आणि सोप्या. गावात घेतला कसले तरी दोर घेतले आणि मस्तपैकी त्या निवणा बांधला. तर ह्याचं नाव असं निवणा. त्या खोबरा भाजून झाला. हे बघा असा लालसर मी खोबरा वाटतो. तर असा लालसर खोबरा झाला ना काय त्याचा आपण काय करतो बघा त्या चविष्ट जाता. आणि खोबरा किसताना ना खोबऱ्याची जी पाट असता काय जणांका पांढरा खोबरा वरचा किसून घ्यायची सवय असता. तर त्या खोबरा ना त्याका इतकी चव नसता पांढऱ्या खोबऱ्या. तर खोबऱ्याची जी पाट असता बघा एकदम करटेक डसलेली ती किसून घेतली ना म्हणजे काळा दिसता म्हणून बरीच लोक घेणच नाही किसून. तर त्या मी घेतय किसून आणि माका बरीच जण सांगतो तुझ्या हातचं जेवण असतं तर बरा जाता म्हणा. तर म्हणून सांगतोय मी त्या खोबरा किसून घ्यायची पद्धत. तर मी पूर्ण वळा असा ना आता किसून घेते काळा दिसला तरी त्याचा चव असता कारण त्याच्यात तेल असतं जास्त पाटीत खोबऱ्याच्या. तर ह्या पाट्यावर वाटून घेतलं. वाटून घेताना मी ह्याच्यात 2 चमचे मसालो टाकलाय कारण तो मसालो मी तुमका दाखवू ना मी विसरलेलो आहे. तर तो वाटता लक्षात दिलं तो टाकून घेतलाय. तर 2 चमचे ह्याच्यात मसालो टाकलाय कारण काय तर वांग्या मी भरतलंय म्हणजे ह्या वाटपान वांग्या भरतलंय. आता ही वांगी असून ना ती मी पाण्यात टाकलंय. आता पाणी तुमका दाखवते पाण्यातली काढून घेते मी ताटात. ह्याच्यातला पाणी ना असा झाडून घेऊ काय नाहीतर ती तेलात टाकली ना भरून फोडणे काय ती चरचरतात म्हणजे पाणी असतं त्याच्यात म्हणून. तरी पाणी राहता थोडा म्हणजे चरचरतच असं नाही पण पाणी ह्या असा गाळून घेऊ ह्या. तर ह्याच्यातला पाणी दाखवतोय मी तुमका आता कसा येईल आता म्हणजे वांग्यातलो जो राप असता बघा तो सगळं ह्या पाण्यात उतारलो म्हणजे पचनासाठी या वांग्या असा मग बरा असता पाण्यात थोडं वेळ टाकलो काय. तर ही वांगी आता असा पाणी गेला म्हणा धुवून घ्यायची काही एक गरज नसता कारण कापूच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेली असतं त्याच्यानंतर स्वच्छ पाण्यात टाकलेली असतं. तर या बघा हे असा पाणी येतं. तर ह्यो असा वांग्याचो राप. तर ह्या एखाद्या आता झाडाक घालू ह्या पाणी. तरी बघा असे मी 4 तुकडे केलं तुमका दाखवलेलं आहे. तर ही वांगी ना मी आता वाटाप जा काढलंय. तर आता ह्या वांग्यात मी भरतलंय. तर सगळ्याच वांग्यात भरू काय असं काय कारण नाही. थोड्या वांग्यात जरी भरला तरी बाकीच्या वांग्यांका आपणच चव येता. तर ह्याच्यात थोडा वाटा पाना आता मी आता अशा प्रकारे भरून घेतोय.
तरी बघा अशा प्रकारे मी वांगी भरून घेतलंय. भरून म्हणजे वाटाप त्याच्यात भरलंय. तर घालूक नाही असं मीठ. तर कशा प्रकारे मीठ घालतंय ता सुद्धा तुमका दाखवतंय. चला तर आता चुलीवर मी हा भांडं ठेवतोय. तर आता भांडा ठेवलंय चुलीवर. त्याच्यात आता तेल टाकतंय. तर वांग्या म्हटलं ना तर त्याला तेल जास्त लागता. तेल जास्त घातला तर त्याला चव लागता. तर तेल तापला मी आता कांदो टाकते फोडणी. आता 2 चमचे मसालो मी या वाटपाट टाकून भरलंय वांगी. तर आता थोडंसं ना कलर येण्यासाठी मसाला टाकूया. तर बाकी मी हळद बिळद काही टाकू ते नाही. आता हे बघा हे मसालो टाकलंय मी ह्या तेलात. तर आता वांगी टाकून घेते. वांग्यात जर पाणी असलं ना तो खूप सरसार करून आवाज येता. म्हणून वांग्यातलं पाणी असताना आता सगळा असं झाडून घेऊ गया. तर ही वांगी असत ना ती आता दोरी भाजा होईल. म्हणजे ही तेलात आता ना थोडी नरम जाऊ होईल. तर ह्याच्यात मी आता मीठ घालते. तर ह्याच्यात आता मीठ घालते. मीठ केव्हा घालतोय तर वांग्यांका ह्या मीठ लावाया. कारण ह्या ही वांगी जी होत ना त्यांना चव येऊ होईल मिठाची. आता ती अळणी राहतली. तर चवीप्रमाणे मीठ. तर ह्या वांग्यात ना मी सुंगट जो घातलेलं आहे ना तर ह्याच्यात मला स्वाल घालू पाहिजे होता. तर आता सुंगट मी घालणार नाही. मी साधा वांग्या करतोय तो. ह्याच्यात स्वाल नाही घातलं तरी चालतं. आता ही बरी ना भाजा नाही वांगी. तर आता ठेवते झाकण. तर आता बघूया वांग्या. बघा कवळी वांगी असं पटकन अशी ती म्हणजे ह्या झाली कमी झाली म्हणजे नरम झाली म्हणजे ती शिजली. तर ही अशी बरी भाजान अशी शिजा होईल. तर आता मी ना ह्याच्यात वाटाप घालतले आणि म्हाका किती वया जाड पातळ तसा मी त्या पाणी ठेवतले आणि परत बरा उकडून घेतले. तर बऱ्यापैकी वांग्या भाजला. आता ह्या वाटाप असा उरलाला. तर ह्याच्यात मी आता ह्या घालून घेते. आणि किती माका जाड पातळ होया ना तसा मी त्या करतलंय. तर आता ह्याच्यात मी पाणी घालते. तर वांगी अजून उकडाची असत. तर म्हाका ना इतक्या असा म्हणजे म्हाका सुक्या वया म्हणून मी आता हे असं पाणी घातलंय. तर हे आता शिजान ना ह्याच्यातला पाणी आटतला आणि थपथपीत असं जातला. तर ह्याच्यावर आता मी थोडीशी कोथिंबीर घालतो आणि ह्या मी आता शिजवून घेतलंय. तर झाकून ठेवते. चला तर बघूया वांग्या शिजला का. तर हे बघा मस्तपैकी ह्याची चटणी झाली. आता ही ढवळली ना तर ता मोडताना. तर वरसून ह्याच्यावर कोथिंबीर टाकतंय आणि आता उतरून घेतंय. वास तर घमघमावून सुटलो. आम्ही तुमका सांगल्याप्रमाणे असा सडसडीत सुक्या म्हणजे एकदम पातळ नाही तर सुक्या आणि थपथपीत असा भाताबरोबर खाव हे वांगे केलं. चला तर आता उतरून घेतंय. मस्तपैकी वांग्या तयार. काय सुंदर असा वांग्या झालेला. चला तर वांग्या कोणाकोणाक आवडता. तर मी आता जेवतोय. वांग्या तर मस्त झाला. तर वांग्यात सुंगट मी खेका नाही घालू ती तुमका आता बघून कळला असताला. तर साधा वांग्या खेका केलोय. माशाची कुटा असत हल्लेलं करली.
तर ती करली तुमका दाखवू ना मस्तपैकी भाजलंय आणि आता वांग्यावर तोंडा घेतलंय. तर मी आता जेवतोय, तुम्ही पण जेव घ्या. फक्त वांग्या कसा झाला तर आणि तुमका चव सांगतोय. तर वांग्याची चव बघताय तुमका सांगतोय कसा झाला वांग्याचा. मस्त झाला वांग्या, सुंदर. तर बरोबर खाताय करलेचो मासो, करलेच्या माश्या असं काटे सांभाळून खावं. तर वांग्या काय सुंदरच झाला, मस्तच झाला. आता सोलकढी पितो. कोकणात सोलकढी असल्याशिवाय जेवण कधी पूर्ण जाणार नाही. तर मस्तपैकी असा जेवण झाला आजचा वांग्याचो बेत. तर तुम्ही पण अशी वांगी आडा ताजी फडफडीत आणि वांगी असा करा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळीजण जेव घ्या वांग्या खाऊ. मी आता जेवतोय.